Hi friends, welcome to my channel and please subscribe to my channel. सुरमई घेतली आपण, अर्धा चमचा मीठ ॲड केलं आहे. मीठ लावून घेतलं. आता आपण 2 चमचे लिंबाचा रस ॲड करूया. धना जिरे पूड 1 चमचा आपण ॲड करणार आहोत. हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे आपण पाट्यावर वाटून घेतली आहे. ते 1 चमचा आपण ॲड केलं आहे. मिक्सरला लावून नाही घ्यायची, आपण वाटून घ्यायची पाट्यावरती. त्याची टेस्ट वेगळी लागते. आणि 1 चमचा अवगळ घातला आहे, उपमाचा रस. आपण गव्हाच्या पिठामध्ये रॅप करूया आणि फ्राय करूया. Thank you friends for watching my channel and please subscribe to my channel.